नमस्कार. स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या छोट्याशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे निकिता रंगोली आर्ट. तर नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत 2 अतिशय सुंदर सोप्या बॉर्डर रांगोळ्यांचा व्हिडिओ शेअर करत आहे. अगदीच कमी वेळ, कमी साहित्य, कमी रंगांनी आजच्या या दोघी बॉर्डर रांगोळ्या आहेत, ज्या काढायला अतिशय सोप्या आहेत आणि पटकन होणाऱ्या आहेत. सुरुवातीला तुम्ही फोटो पाहिलाच. सुरुवातीला जे दाखवलं होतं साहित्य, आजच्या रांगोळ्यांमध्ये फक्त एक मोठं झाकण, एक छोटं झाकण, पेन, एक चमचा एवढंच साहित्याच्या साहाय्याने आजच्या दोघी बॉर्डर रांगोळ्या काढलेल्या आहेत, ज्या काढायला अतिशय सोप्या आहेत आणि खूप पटकन होणाऱ्या आहेत. आणि विशेष म्हणजे आजच्या दोघी बॉर्डर रांगोळ्यांमध्ये जास्त रंगांचा वापर केलेला नाही. आजच्या बॉर्डर रांगोळ्यांमध्ये फक्त पांढरी रांगोळी जास्तीत जास्त वापरली आहे आणि त्याला कॉम्बिनेशन असं ब्ल्यू, म्हणजे आजच्या दोघी रांगोळ्यांमध्ये फक्त पांढऱ्या आणि निळ्या अशा 2च रंगांचा वापर करून अतिशय उत्कृष्ट, आकर्षक, खूप सोप्या, पटकन होणाऱ्या रांगोळ्या आहेत आजच्या दोघी बॉर्डर रांगोळ्या, ज्या कोणी सहज काढू शकेल इतक्या सोप्या आहेत. नवीन शिकणारे असतील किंवा पहिल्यांदा रांगोळी काढणारे असतील तेही काढू शकतील. आजच्या दोघी बॉर्डर रांगोळ्या अशाच आहेत, कुणालाही जमतील अशाच सोप्या आहेत. तर नक्कीच ट्राय करा. आणि आजच्या दोघी बॉर्डर रांगोळ्यांमधलं पांढऱ्या आणि निळ्या रंगाचं कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. खूप सोप्या आहेत, नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.